नांदेडच्या देगलूरमध्ये अंध विद्यालयातील विद्यार्थिनीचा मृत्यू झालेला आहे। मुलीच्या मृत्यूला अंध विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि कर्मचारी जबाबदार असल्याचा आरोप मृत विद्यार्थिनीच्या वडिलांनी केलेला आहे। पोलीस स्टेशनमध्ये पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। काही दिवसांपूर्वीच अंध विद्यालयामध्ये ही विद्यार्थिनी पडली असल्याचं विद्यालय प्रशासनानं कुटुंबाला सांगितलेलं होतं आणि त्यानंतर देगलूर शहरातील एका डॉक्टरांकडे तिच्यावर उपचार करण्यात आले। उपचारानंतरही तिची प्रकृती खालावल्यानं तिला पुढील उपचारासाठी नांदेड आणि त्यानंतर लातूर इथं हलवण्यात आलं। मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे। दरम्यान मृत्यूपूर्वी या विद्यार्थिनीनं अंध विद्यालयातील आपल्यावर अत्याचार झाल्याची माहिती तिच्या आजीला दिल्याचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे। या प्रकरणी देगलूर पोलीस ठाण्यामध्ये पॉक्सो, विनयभंग तसंच अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे। या घटनेमुळे अंध विद्यालयातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे।